हे आंबा पिकतो रस गळतो कोकणचा राजा कसा झिम्मा खेळतो. वा वा झिम्मा खेळतो. दादा आंबे दादा आता आपलं सीझन इलो मा. हो कैऱ्या. दादा आपण किती लकी असो ना, आपण आंबे झालो. अरे मेल्या नुसते लकी नाही तर डबल लकी. म्हणजे एक तर आपण कोकणातले आंबे झालो, त्यात आपण हापूस आंबे झालो. वय वय हापूस त्याच्यासमोर सगळे फडतूस. अरे नाही मेल्या, रायवळ तोतापुरी लंगडा रत्ना असे 101 आंबे असत. आंबो असता रे. आपण थोडीच माणसं असो गटातटात जाऊ. वय दादा चुकलाच माझा. पण दादा आपण काय जातलो. अरे ते आपल्या हातात नाही. आपण ज्या पेटीत पडतलो ती पेटी खय जातली त्याच्यावर असता सगळा. पण माका बाबा विदेशात जाऊचा हा. जा बाबा जा. मी हरवलंय तरी चालत. पण माझी एक छोटी इच्छा. कोणती. माका असं कोणी ज्यूस बनवून किंवा फोडिये करून खाऊक मजा नाही. माका कसा पारंपरिक पद्धतीने असा ना बरबाटावून खाल्ला पाहिजे साली सकट. म्हणजे कसा जीवन सार्थक झाला. वय दादा. पण दादा आपली किंमत काय असतली. अरे आपली किंमत तर खूप मोठी, पण आपली खरी किंमत आपल्या ज्याने संगोपन केला ते शेतकऱ्याक मिळाक होई. हे मधले त्याला लय कमवतात. दादा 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 माझे हॉर्मोन्स माका सांगतात मी आंबो होतो हा. दादा माका ना तुझ्यासारखं रसाळ मधाळ आंबो होऊचो हा. दादा माका काहीतरी टिप्स दे ना. अरे मला टिप्स कसले. या जा काही हा ता या सगळ्या निसर्गाच्या हातात हा. बा देवा निसर्गा माको असो आंबोकर की लोकांनी खाल्ल्यावर म्हटला पाहिजे की ह्या सीझनचो ह्योच बेस्ट आंबा होतो. बा देवा राखणदारा. हे पडलो हिरवा कसा कच्चो. या अक्कर माशी मुंबईकर पोरांचं काही नेम नाही. तर वर्षी येतात आणि आमच्या जवान पोरांका असाच पाडतात. बिचारो फुकट गेलो. शेतकऱ्याचं नुकसान. मेला तरी तुका सांगे होते तो बाजूचो पिको असा. आता काय करायचे. आता काय लोणचा घाल्या ह्याचा. चल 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 राखणदार यायच्या अगोदर जाऊया. हो चल बरा. लोणचा तर लोणचा. निदान फुकट तरी नाही गेलो. बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडायचीच काम माय झायांची. नमस्कार गावाल्यांनो. तुमका जर ह्यो मालवणी टेल्सचा व्हिडिओ आवडला असाल तर नक्कीच लाईक करा आणि शेअर करा. आणि होय गाववाल्यांनो, आमचं यूट्यूबवरती मालवणी टेल्स नावाचा एक चॅनल हा. त्याची लिंक आम्ही कमेंट बॉक्समध्ये दिलेली असा. थंय जाऊन आमका नक्की सबस्क्राईब करा. आणि हो आमच्या मालवणी टेल्सच्या व्हिडिओवरती असाच प्रेम करीत राहा. धन्यवाद.